नंतर एक मोठी बातमी महायुतीच्या गोटातून येते. महायुतीच्या उर्वरित 106 जागांवर, या 106 जागांपैकी 22 जागांवर वाद अद्याप कायम असल्याचं समजतंय. महायुतीचे आत्तापर्यंत 182 उमेदवार जाहीर झालेत. साधारण 7 ते 8 जागांवर तीनही पक्षांनी दावा केल्यानं या जागांवरचा जो वाद आहे तो आज सुटणं कठीण असल्याचं दिसतंय. त्यामुळे आज साधारण 22 जागांचा सर्व जागांचा तिढा सुटणार असून साधारण 7 ते 8 जागांचा तिढा हा कायम राहू शकतो. तेव्हा महायुतीच्या जागांबाबत सध्या दिल्लीमध्ये अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये सध्या अमित शहा हे बैठक घेत आहेत आणि या बैठकीमध्ये बंडखोरी असेल, त्यासोबतच ज्या जागांचा तिढा कायम आहे त्या जागांवर चर्चा होते आहे. आणि या बैठकीमध्ये महायुतीच्या ज्या आत्तापर्यंत 182 उमेदवार जाहीर झालेले आहेत त्यापैकी आता जे 106 जागा आहेत त्यातल्या 22 जागांवर वाद कायम असल्याचं समजतंय. महायुतीचे आत्तापर्यंत 182 उमेदवार जाहीर झाले. अपडेट जाणून घ्यात. सोमेश कोलगे आपल्यासोबत आहे. सोमेश, कुठल्या त्या 7 ते 8 अशा जागा आहेत ज्यावर तीनही पक्षांनी दावा केल्याचं समजतंय? नक्कीच दीपक, यामध्ये प्रामुख्याने मुंबई आणि परिसरातील जागांचा समावेश असू शकतो. आपल्याला जे माहिती आहे त्यानुसार आता सध्या महायुतीमध्ये ज्या जागा जाहीर झाल्या नाहीयेत त्यामध्ये पालघर, भोईसर, मालास, नालासोपारा असेल, वसई विरार असेल, या जागांचा समावेश आहे. आता यातून जी माहिती मिळते त्यानुसार साधारणपणे भोईसर, पालघर, वसई विरार ही जागा शिंदे शिवसेनेला द्यायला भाजप तयार होऊ शकते. तर दुसऱ्या बाजूला नालासोपारा आणि वसई विरारची जी जागा आहे, नालासोपाऱ्याची जागा जी आहे ती कदाचित भारतीय जनता पक्ष स्वतःकडे घेईल आणि स्वतः लढेल. आणि त्याशिवाय काही 7 ते 8 जागा आणि त्यातही 5 जागा जवळपास अशा आहेत की ज्यावर अगदी अटीतटीचा संघर्ष हा होऊ शकतो. या जागांमध्ये निश्चितच काही प्रमाणात समावेश आहे तो संभाजीनगर मधल्या काही जागांचा आहे. म्हणजे उदाहरणार्थ अन्नडची जी जागा आहे संभाजीनगर मतदारसंघामधली, त्या संभाजीनगर जिल्ह्यातील या एका जागेवर तिन्ही पक्षांकडून क्लेम आलेला आहे. त्यामध्ये रावसाहेब दानवे यांची कन्या असेल, दुसऱ्या बाजूला शिंदेच्या शिवसेनेकडून आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे तर तिथे सध्या विद्यमान आमदार आहेत. तर अशा पार्श्वभूमीवर त्या जागेवर तिघांचाही क्लेम आहे. अनेक ठिकाणी भाजपचे रिपोर्ट असे आहेत की काही ठिकाणचे उमेदवार किंवा आमदार पडू शकतात आणि त्याऐवजी तिथे दुसरा उमेदवार दिला गेला पाहिजे. तर त्या जागांवरही दोन्ही तिन्ही बाजूनी क्लेम करण्यात आलेल्या असं समजतंय. आणि काही ज्या जागा आहेत या सगळ्या जागा हे सेफ मतदारसंघांपैकी आहेत, म्हणजे जे महायुतीसाठी अतिशय सेफपैकी आहेत, म्हणजे जे महायुतीसाठी अतिशय सेफ हेवन समजले जातील असे मतदारसंघांचा यामध्ये समावेश आहे. आणि त्या मतदारसंघांवरून एकदम अटीतटीचा संघर्ष असलेला पाहायला मिळतोय. त्यामध्ये मुंबई महानगर आणि क्षेत्रातील जागांचा समावेश आहे आणि इतर उर्वरित महाराष्ट्रातील भाजप किंवा महायुतीचा गड जिथे मजबूत आहे अशा जागांचा समावेश असल्याचं कळतंय. त्यामुळे कदाचित शक्यता आहे की आजच्या बैठकीतही या 7 ते 8 जागांवर काही तोडगा निघणार नाही. या 4 ते 5 जागा या तशाच ठेवल्या जातील आणि त्या अगदी शेवटच्या टप्प्यावर जाहीर केल्या जातील. परंतु इतर ज्या जागा आहेत, ज्या आता उरलेल्या 288 मधून 185 वगळल्यानंतर जितक्या जागा उरतात त्या सगळ्या जागांवरती आज तोडगा काढायचाच असंच ठरवून असा निर्धार करून महायुतीचे नेते दिल्लीत आलेले आहेत. त्यामुळे ते आता प्रामुख्याने उर्वरित ज्या उरलेल्या अगदी 7-8 जागा आहेत जिथे अटीतटीचा संघर्ष आहे त्या जागा सोडून बाकी सगळ्या जागांवरचं सोल्युशन आज काढून परत महाराष्ट्रात जातील असं अशी अपेक्षा त्यांना आहे आणि असा आशावादही महायुतीच्या नेत्यांनी दर्शवलेला आहे. म्हणजे स्वाभाविकच या बैठकीत काय नेमका तोडगा निघतो पाहणं महत्वाचं असेल. सुमेश, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.